नमस्कार, मी सुनीता. अनोखी चाव मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी कशी बनवायची ती पाहणार आहे. ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. मी ज्या प्रकारे बनवली ती तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मग वेळ न घालवता आपण ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी बनवायची कशी व्हिडिओ स्टार्ट करूया. ओल्या तुरीच्या शेंगा अशा पद्धतीने दिसतात. हे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. मी शेंगा सोलून घेतल्या. 1 वाटी सोललेले दाणे घेतलेले आहेत. याची आपण आमटी बनवणार आहे. ही आमटी बनवण्यासाठी मी हिरव्या मिरचीचा वापर करणार आहे. लाल तिखट वापरणार नाही. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याची पहिले आपण आता देठ काढून घेऊया. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता हे हिरव्या मिरच्या आणि हे दाणे आपल्याला पहिलं भाजून घ्यायचे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि 1 चमचाभर तेल घ्यायचं. पहिले दाणे भाजून घ्यायचे. तुरीच्या दाण्यांची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. जसं की तुम्ही लाल तिखट घालून बनवू शकता किंवा तुम्ही अख्खी डायरेक्टली फोडणीला देऊन सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा असं मी ज्या पद्धतीने बनवले त्या पद्धतीने सुद्धा बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. एक गवार तोडून टाकली होती ती त्यात होती, मी ती काढून घेतली. शेंगा सोलताना एक गवार भेटली होती तर मी तोडून त्याच्यातच टाकलेली होती. एकदम खरपूस भाजून घ्यायचं म्हणजे छान लागते चवीला. आता हे भाजून झालेलं आहे. आपण त्या एका पॅनमध्ये काढून घेऊया आणि मग तशाच पद्धतीने आपण मिरच्यासुद्धा भाजून घेऊया. छान कलर आले. आता मिरची भाजताना सुद्धा थोडंसं तेल टाकायचं आणि मिरच्या मोडून टाकायच्या म्हणजे पटकन भाजल्या जातात. आता कमी होतं मिरच्याचं प्रमाण, त्यामुळे मी अगोदर मोडून ठेवले नाही. जास्त प्रमाण असेल तर तुम्ही अगोदरच मोडून ठेवा आणि मग मिरच्या व्यवस्थित भाजून घ्या. मिरच्याही छान आता भाजून झालेल्या आहेत. आपण पूर्णपणे आता थंड होऊ देऊया. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेल्या आहेत. त्यानंतर 6 ते 7 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. तर लसूण आपण याच्याबरोबर वाटून घ्यायचं आहे. आणि 4 ते 5 पानं कढीपत्त्याची घेतलेली आहे. ती सुद्धा मिक्सरला पाणी न घालता वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरला वाटण करून झालेलं आहे. थोडंसं जाडसर वाटायचं, एकदम बारीक पेस्ट तयार करायची नाही. आता एखाद्या वाटीत काढून घेऊया. मी एका वाटीत काढून घेतलं आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते जे तुरी भाजून घेतल्या त्या जाडसर अशा वाटून घ्यायच्या आहेत. स्टार्टिंगला वाटताना आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही, फक्त असंच जाडसर पहिलं वाटून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित वाटलं जाईल. आता मिक्सरला जाडसर वाटून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं नाही. एकदा फक्त मिक्सरचं भांडं फिरवून घ्यायचं आहे. नंतरही तुम्ही बनवताना पाणी ॲड करू शकता किती आमटी हवी तसं. आता आपण पाणी घालून एकदा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. असं जाडसरच ठेवायचं म्हणजे खायला छान लागते. आता डायरेक्ट आपण कसं बनवायचं ते पाहूया. गॅसवरती टोप ठेवलेला आहे. 3 ते 4 चमचे तेल घेतले. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि 3 ते 4 पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत. छान अशी तेलामध्ये फुलू द्यायचे आणि जो आता आपण मिक्सरला मसाला वाटण करून घेतलेला आहे तो ह्या तेलामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा. गॅस मिडियम ठेवायचा आणि हे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे म्हणजे जेणेकरून जळणार नाहीत. मसाल्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद ॲड करायची आहे. हळद टाकल्यावर व्यवस्थित हळदसुद्धा तेलामध्ये परतवून घ्यायची. हळद याला परतवून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण मिक्सरला वाटून घेतलं ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि किती तुम्हाला आमटी हवी तसं पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी घेतलेलं आहे. शक्यतो ह्या आमटीसाठी किंवा रस्सावाले कोणताही पदार्थ असला तर गरम पाण्याचा वापर करायचा आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि मिक्स झालं की याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायची. याला खळखळून उकळीसुद्धा आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि 2 ते 3 मिनटं स्लो गॅसवरती शिजू द्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनटं आपण आमटी ही स्लो गॅसवरती शिजू दिलेली आहे. आपली तुरीच्या दाण्याची आमटी आता तयार झालेली आहे. किती मस्त आणि छान होते बघा. तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा चपाती बरोबर खाऊ शकता, इवन भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. एवढी छान होते. तयार झालेली आमटी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही आज आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की बनवून पहा. कशी झाली त्याची प्रतिक्रिया एका छोट्याशा कमेंटने द्या. वेळात वेळ काढून हा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी आता बनवून तयार झालेली आहे। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर बनवून पहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रीण आणि नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा। चॅनलला नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राइब केलेलं नसेल तर सबस्क्राइब करा। त्याच्याच बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा। आपण असंच पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छानशा वेगवेगळ्या रेसिपी सोबत। तोपर्यंत गुड बाय।